पुढे बातमी येते गॅस टंचाई संदर्भातली भंडाऱ्यामध्ये आता चहा विक्रेत्यांनी इंडक्शनची खरेदी सुरू केली आहे आणि गॅस संपलाय त्यामुळे आता इंडक्शनवर चहा बनवणं सुरू केलेलं आहे। वरठी इथं चहा विक्रेत्यांना सिलेंडरचा तुटवडा भासतो आणि गॅस अभावी चहा विक्रेत्यांना आता इंडक्शनचा पर्यायच उपलब्ध आहे। उदरनिर्वाह भागवण्यासाठी चहा विक्रेत्यांकडून अशा प्रकारे आता इंडक्शनवर चहा बनवणं सुरू झालं। सिलेंडर संपल्यामुळे इंडक्शनलो व्यवसाय बंद करू शकत नाही। सिलेंडर काही दिवसापासून संपलेला आहे म्हणून इंडक्शन आणलं। तर अशा प्रकारे घरगुती वापरामध्ये तर आता इंडक्शन कुकटॉपचा वापर होऊ लागलेलाच आहे। मात्र आता व्यावसायिक सुद्धा यासाठी वापर करू लागले। चहा विक्रेत्यांना सगळ्यात जवळचा पर्याय आता गॅसऐवजी इंडक्शन हा एकमेव उरलेला आहे।